नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी एके सर तुमचं स्वागत करतो बायोकिरण या प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, सध्या आपण डिस्कस करतोय चॅप्टर नंबर 9 कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन, जो की स्टेट बोर्ड बरोबरच MHT-CET आणि नीट या सगळ्या एक्झाम मध्ये खूप महत्त्वाचा चॅप्टर आहे. इव्हन आपण असंही म्हणू शकतो की सगळ्याच एक्झाम मध्ये बाकीच्या सगळ्या चॅप्टर पेक्षा या चॅप्टरला जरासं जास्तच वेटेज आहे. आणि त्यामुळे हा चॅप्टर स्टडी करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांना हा चॅप्टर टफ सुद्धा जातो आणि त्याचमुळे आपण हा चॅप्टर एकदम सिंपल लँग्वेज मध्ये समजून घेणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या ह्या सेकंड पार्ट मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि लगेच सुरुवात करूया आपल्या या चॅप्टरला. आजच्या या सेशन मध्ये आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार आहे सुरुवातीला सिनॅप्स. त्यामध्ये आपण डिटेलमध्ये डिस्कस करूया हे टॉपिक. चला. सो बघा काय दिलंय आपल्याला, तर सिनॅप्स. आता सिनॅप्स काय आहे, तर आपण ऑलरेडी डिस्कस केलंय की जे जंक्शन असतं दोन नर्व्ह मध्ये. ओके, तर त्याला ऍक्च्युली तो जो एंड असतो एखाद्या नर्व्ह सेलचा किंवा नर्व्ह न्यूरॉनचा, तर त्याला आपण म्हणतो सिनॅप्स. सो इट इज द जंक्शन बिटवीन टू नर्व्ह विदिन अ मायन्यूट गॅप, दॅट इज द सिनॅप्टिक क्लेफ्ट. जो गॅप असतो दोन नर्व्ह मध्ये, तर त्याला म्हटलं तर सिनॅप्टिक क्लेफ्ट. सो इन बिटवीन देम विच अलो ट्रान्समिशन ऑफ इम्पल्सेस बाय अ न्यूरोट्रान्समीटर ब्रिज. सो दोन न्यूरॉन मध्ये जो काही जागा असते, जो स्पेस असतो, तर त्या ठिकाणी न्यूरो ट्रान्समीटर जे असतात, तर ते न्यूरो ट्रान्समीटर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर होत असतात. ओके, सो हे न्यूरो ट्रान्समीटर जे आहेत, तर ते ऍसिटिल कोलिन असू शकतो किंवा तो कॅल्शियम असू शकतो. तर हे न्यूरो ट्रान्समीटर ब्रिज या सिनॅप्स मधून स्टार्ट होत असतात. त्यानंतर पुढे बघूया आपण, दॅट इज द प्रॉपर्टीज ऑफ नर्व फायबर. नर्व फायबरच्या काय प्रॉपर्टीज आहेत बघा. सो सगळ्यात पहिली प्रॉपर्टी आहे एक्साइटेबिलिटी, किंवा त्यालाच म्हटलं तर इरिटॅबिलिटी. एक्साइटेबिलिटी म्हणजे काहीतरी तिथून तयार होत आहे, काहीतरी पुढे जात आहे. ओके बघा, द नर्व फायबर ऑन अकाउंट ऑफ प्रेझेन्स ऑफ अ पोलराइज मेम्ब्रेन हॅव द ॲबिलिटी टू परसिव्ह स्टिम्युलस अँड एंटर इन टू द स्टेट ऑफ ऍक्टिव्हिटी. सो एक्साइटेबिलिटी म्हणजे काय किंवा इरिटॅबिलिटी म्हणजे काय, तर नर्व फायबर मध्ये एखादा सिग्नल आल्यानंतर ते मेम्ब्रेन पोलराइज होतं. त्याच्यामध्ये एक ॲबिलिटी येते की एखादा सिग्नल ट्रान्सफर करायचा आहे. आणि एकदा का सिग्नल ट्रान्सफर करण्याची ॲबिलिटी आली की त्यानंतर तो जो आहे, तर तो ऍक्टिव्हिटी स्टेजमध्ये किंवा ऍक्टिव्ह स्टेजमध्ये येत असतो. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे कंडक्टिव्हिटी. कंडक्टिव्हिटी म्हणजे काय, तर ॲबिलिटी टू ट्रान्समिट द एक्साइटेशन. म्हणजे जे एक्साइटेशन झालेलं आहे, जे सिग्नल आलेला आहे, तर तो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर करण्याची जी ॲबिलिटी आहे, तर त्याला म्हटलं तर कंडक्टिव्हिटी. देन नेक्स्ट आहे स्टिम्युलस. स्टिम्युलस म्हणजे सिग्नल. ओके, इट एनी डिटॅचेबल physical, chemical, electrical change in the external or internal environment which bring about the excitation in the nerve, muscles, organism. जे की बघा काय झालं, डिटेक्टेबल. कुठलाही डिटेक्टेबल चेंज असेल, मग तो फिजिकल असो, केमिकल असो, इलेक्ट्रिकल असो, मग तो एकतर एक्सटर्नली असो किंवा इंटरनली असो, तर ह्यात जो चेंज आहे, तर त्याला काय म्हटलं तर एक्साइटेशन. नर्व मध्ये करतो, देन मसल मध्ये करतो, किंवा ऑर्गन मध्ये करतो, किंवा ऑर्गॅनिझम मध्ये सुद्धा असू शकतो. सो त्याला म्हटलं तर स्टिम्युलाई. इन ऑर्डर टू इफेक्टिव्ह द स्टिम्युलस मस्ट हॅव अ मिनिमम इंटेन्सिटी कॉल्ड एज अ थ्रेशोल्ड. जो मिनिमम जे काही सिग्नल असेल, तर त्याला म्हटलं तर थ्रेशोल्ड स्टिम्युलस और थ्रेशोल्ड सिग्नल. जर त्याच्याही पेक्षा कमी असेल, ओके, तर त्याला म्हटलं जातं सब लिमिनल. दॅट मीन्स द वीक स्टिम्युलस विल हॅव नो इफेक्ट. जेव्हा त्याच्यापेक्षा कमी असेल, तर त्याला काय म्हटलं जातं, सब लिमिनल वीक सिग्नल. ओके, सुप्रालिमिनल म्हणजे स्ट्रॉंग सिग्नल. म्हणजे थ्रेशोल्ड पेक्षा खूपच जास्त असेल, तर त्याला म्हटलं जातं सुप्रालिमिनल. त्याच्यापेक्षा कमी असेल तर सबलिमिनल. ओके, सो सुप्रालिमिनल, that is the strong stimulus, will produce a same degree of impulses as the threshold stimulus. म्हणजे सिग्नल जास्त असला तर त्याने काय जास्त इफेक्ट होत नाही, जेवढा थ्रेशोल्डने होतो तर तेवढाच. ओके, मात्र कमी जर असेल तर मात्र इफेक्ट कमी होऊ शकतो. देन नेक्स्ट आहे समेशन इफेक्ट. तर समेशन इफेक्ट काय बघा, अ सिंगल सब लिमिनल स्टिम्युलस विल हॅव नो इफेक्ट. एक जर सिंगल सबलिमिनल असेल, म्हणजे कमी सिग्नल जर असेल, तर त्याच्यामुळे कुठलाही इफेक्ट होत नाही, नो इफेक्ट. बट इफ मेनी सच वीक स्टिम्युलाय, खूप जास्त जर वीक स्टिम्युलाय असेल, तर ते एकत्र येऊन काय होतं, तर क्विक सक्सेशन करतात. ओके, आणि एकदा का क्विक सक्सेशन झालं, एकदा का सगळे सिग्नल एकत्र आले, की त्यानंतर दे मे प्रोड्यूस इम्पल्स ड्यू टू द ऍडिशन ऑर समेशन ऑफ स्टिम्युलाय. आणि त्याच्यामुळे जे सगळे एकत्र आले,
की त्याच्यामुळे एक स्ट्रॉंग सिग्नल बनतो आणि त्याच्यामुळे इफेक्ट होऊ शकतो. त्याच्यानंतर नेक्स्ट दिलाय बघा, ऑल ऑर नन लॉ. ऑल ऑर नन. ऑल ऑर नन म्हणजे काय? एक तर सगळे ऍक्टिव्ह होतील, नाही तर कोणीच ऍक्टिव्ह होणार नाही. ओके बघा, द नर्व विल आयदर कंडक्ट द इम्पल्स अलॉंग इट्स एंटायर लेंथ or will not at all conduct the impulses as in case of subliminal or weak stimulus. म्हणजे जेव्हा वीक सिग्नल असेल तेव्हा एक तर सगळे ऍक्टिव्ह होतील किंवा कोणीच ऍक्टिव्ह होणार नाही. ओके, सो याला म्हटलं तर ऑल ऑर नन लॉ. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे रेफ्रॅक्टरी पिरियड. रेफ्रॅक्टरी पिरियड म्हणजे काय? द टाइम इंटरवल बिटवीन टू नर्व सिग्नल्स. ओके बघा, इट इज द टाइम इंटरवल दॅट इज द अबाउट मिली सेकंड ड्युरिंग विच नर्व फेल टू रिस्पॉन्ड टू अ सेकंड स्टिम्युलाय हावेवर स्ट्रॉंग इट इज. म्हणजे एक सिग्नल कंप्लीट जाईपर्यंत दुसरा सिग्नल जो येतो, मग तो जर कमी वेळामध्ये जर आला असेल तर तो फेल होतो. आणि एकदा का पूर्ण रिकामी झाली नर्व, त्याच्यानंतर दुसरा सिग्नल घेतला जातो. सो त्यामध्ये असलेला जो पिरियड आहे तर त्याला म्हटलं तर रिफ्रॅक्टरी पिरियड. म्हणजे असं म्हणूया आपण टाइम इंटरवल बिटवीन टू सक्सेसिव्ह स्टिम्युलस. देन नेक्स्ट आहे सिनॅप्टिक डिले. आता सिनॅप्टिक डिले म्हणजे काय बघा, द इम्पल्सेस रिक्वायर्ड अबाउट 0.3 to 0.5 मिली सेकंड टू क्रॉस अ सिनॅप्स. This time is required for release a neurotransmitter from axon terminal and excitation in the dendron of the next neurons. म्हणजे एका न्यूरॉन कडून निघालेला सिग्नल दुसऱ्या न्यूरॉन कडे ट्रान्सफर करण्यासाठी मध्ये जो पिरियड लागतो, मध्ये जो वेळ लागणार आहे तर त्याला म्हटलं तर सिनॅप्टिक डिले. आणि हा कितीचा असू शकतो सिनॅप्टिक डिले? तर हा असू शकतो नियर अबाउट 0.3 to 0.5 मिली सेकंद. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे सिनॅप्टिक फटिक. आता फटिक म्हणजे काय तर थकणे. सिनॅप्टिक म्हणजे जे काही न्यूरॉन्स आहेत तर त्याच्यामध्ये जर आपण कंटिन्युअसली जर एखादा सिग्नल जर ट्रान्सफर केलं तर ते सुद्धा काय होतात, थकतात. बघा, द ट्रान्समिशन ऑफ नर्व इम्पल्सेस अक्रॉस द सिनॅप्स हॉल्ट टेम्पररीली ड्यू टू द एक्झॉस्शन ऑफ इट्स न्यूरोट्रान्समीटर. खूप जास्त वर्क जर दिलं, खूप एक्झॉस्ट जर झाले ते, तर त्यांच्यामध्ये सुद्धा काय होतं, फटिकनेस येत असतो. देन नेक्स्ट आहे व्हिलॉसिटी. व्हिलॉसिटी म्हणजे गती. काय बघा, द रेट ऑफ ट्रान्समिशन ऑफ इम्पल्सेस इज हायर इन लॉंग अँड थिक नर्व. जर एखादी नर्व जर लॉंग असेल, थिक असेल, जाड असेल, तर त्यांच्यामध्ये जे काही इम्पल्सेस ट्रान्सफर करण्याचा जो रेट असतो, ओके, तर तो सुद्धा हायर असतो. इट इज हायर इन होमोथम्स दॅन द पोइक्युलोथम्स. ओके, म्हणजे कुणामध्ये जास्त असेल याची व्हिलॉसिटी, तर जनरली जे हिमोस्टॅसिस करतात, ज्यांच्यामध्ये वॉर्म ब्लड आहे, म्हणजे जे बॉडीचं टेम्परेचर मेंटेन करू शकतात, तर त्यांना म्हटलं तर होमिओथम्स, तर त्यांच्यामध्ये जास्त असतात. पोइक्युलोथम्स म्हणजे ज्यांच्यामध्ये कोल्ड ब्लड असतं, ज्यांना बॉडीचं टेम्परेचर मेंटेन करता येत नाही, सो त्यांना म्हटलं तर पोइक्युलोथम्स. आणि पोइक्युलोथम्स मध्ये जी न्यूरो ट्रान्समिटरची जी व्हिलॉसिटी असते तर ती कमी असते. त्याच्यानंतर पुढे काय म्हटलं बघा, द व्हिलॉसिटी ऑफ ट्रान्समिशन इज हायर इन व्हॉलंटरी फायबर्स. व्हॉलंटरी फायबर्स मध्ये जास्त असते, ऍज नियर अबाउट असते 100 to 120 मीटर पर सेकंड इन मॅन, ऍज अपोज द ऑटोनॉमिक ऑर इनव्हॉलंटरी नर्व. ऑटोनॉमिक किंवा इनव्हॉलंटरी नर्व मध्ये ती कमी असते, नियर अबाउट 10 to 20 मीटर पर सेकंद असते. सो सिमिलॅरिटी, इट इज द फास्टर इन मेडुलेटेड. मेडुलेटेड नर्व मध्ये फास्टर असते, ऍज द इम्पल्सेस हॅज अ जम्प फ्रॉम वन नोड ऑफ रानिवियर टू द नेक्स्ट. सो एका रानिवेअर मधून दुसऱ्या रानिवेअर मध्ये तो जम्प सुद्धा करतात. सो ऍट द सिनॅप्स वियर द न्यूरॉन कम्युनिकेट विथ वन अनादर. आणि सिनॅप्स मध्ये काय करतात, तर न्यूरॉन्स जे आहेत तर ते एकमेकांसोबत कम्युनिकेट करतात. द न्यूरॉन कॅरिंग द इम्पल्स टू द सिनॅप्स इज द प्री सिनॅप्टिक न्यूरॉन. जो सिनॅप्स आहे तर त्याच्या अगोदरचा जो न्यूरॉन आहे तर त्याला म्हटलं तर प्री सिनॅप्टिक न्यूरॉन, आणि त्याच्या पुढचा जो आहे तर त्याला म्हटलं तर पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉन. सो जनरली सिग्नल कोणाकडून येतो, तर प्री सिनॅप्टिक न्यूरॉन कडून येतो. द न्यूरॉन रिसिव्हिंग इनपुट ऍट द सिनॅप्स. सिनॅप्सच्या ठिकाणी न्यूरॉन काय करतात, इनपुट रिसिव्ह करतात. इज द पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉन टू ग्रेटर रिजन. सो ग्लँड किंवा मसल्स कडे नंतर ते पाठवले जातात. अ सिनॅप्टिक क्लेफ्ट म्हणजे दोन्ही मधला असलेला जो स्पेस आहे तर त्याला म्हटलं तर सिनॅप्टिक क्लेफ्ट. सिनॅप्टिक क्लेफ्ट ऑर अ स्मॉल इंटरसेल्युलर स्पेस lies in between two cells having a width about 20 to 30 नॅनोमीटर बिटवीन देम. दोन न्यूरॉन मध्ये जो स्पेस असतो तर त्याला म्हटलं तर सिनॅप्टिक क्लेफ्ट किंवा स्मॉल इंटरसेल्युलर स्पेस. हा कितीचा असतो, तर हा असतो नियर अबाउट 20 to 30 नॅनोमीटरचा. द प्रोसेस बाय विच the impulse from the presynaptic neuron
to conducted to the postsynaptic neuron or cell is called as a synaptic transmission. आणि जनरली या प्री सिनॉप्टिक न्यूरॉन पासून पोस्ट सिनॉप्टिक न्यूरॉन कडे जो सिग्नल ट्रान्समिशन केलं जातं तर त्याला म्हटलं तर सिनॅप्टिक ट्रान्समिशन. सो इट इज वन वे प्रोसेस कॅरीड आउट बाय न्यूरो ट्रान्समिशन. आणि ही जी प्रोसेस जी आहे तर ती न्यूरो ट्रान्समिटेशन थ्रू ट्रान्सफर केली जाते. ओके. टाइप्स ऑफ सिनॅप्स बघण्याच्या अगोदर एकदा इथे आपल्याला एक फिगर दिलेली आहे तर तिच्याबद्दल आपण डिस्कस करूया. बघा, इथे एक पूर्ण प्रोसेस दिलेली आहे की सिग्नल कसा ट्रान्सफर केला जातो. बघा, हा जो पोर्शन आहे तर हा एक्झॉनचा पोर्शन आहे. एक्झॉन कडून हा टर्मिनल पोझिशन आहे, त्याला म्हटलं तर सिनॅप्स. आता इथे जर बघितलं तर काय होतं, इथे एखादा सिग्नल आला, नर्व्ह इम्पल्सेस आला की इथे जे चॅनल्स असतात कॅल्शियम चॅनल, तर त्याच्यातून कॅल्शियम जो आहे तर तो आतमध्ये घेतला जातो. सगळ्या साईडनी कॅल्शियम आतमध्ये घेतला. आता एकदा का कॅल्शियम आतमध्ये घेण्यासाठी इथे स्पेशल व्होल्टेज गेटेड चॅनल असतात. व्होल्टेज गेटेड कॅल्शियम चॅनल्स असतात. या सायटोप्लाझम मध्ये हे कॅल्शियम घेतले जातात. कॅल्शियम घेतल्यानंतर कॅल्शियम जे आहे तर ते बाइंड होतात इथल्या सिग्नल्सला आणि ऍज अ न्यूरो ट्रान्समिटर म्हणून ते काम करतात. एकदा का कॅल्शियम आतमध्ये आला, कॅल्शियम जो आहे तर या न्यूरो ट्रान्समिटर म्हणून तो बाहेर जातो आणि या सिनॅप्टिक लेफ्ट मध्ये असा असतो. एकदा का सिनॅप्टिक लेफ्ट मध्ये हा गेला की त्याच्यानंतर इथे असतो पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉन असतो. ओके, म्हणजे हा असतो प्री सिनॅप्टिक न्यूरॉन, हा असतो पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉन. सो पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉन कडे इथे काय असतात तर लिगॅन गेटेड चॅनल्स असतात. हे लिगॅन गेटेड चॅनल आहे. लिगॅन म्हणजे काय तर सिग्नलिंग मॉलिक्यूल. एकदा का सिग्नलिंग मॉलिक्यूल त्याच्यावरती बाइंड झाला की तो ओपन होतो आणि जर रिक्वायर्ड असलेला सिग्नलिंग मॉलिक्यूल जर जॉईन नाही झाला तर तो क्लोजच असतो. म्हणून त्याला म्हटलं तर लिगॅन गेटेड चॅनल. आणि एकदा का हे लिगॅन गेटेड चॅनल ओपन होण्यासाठी या लिगॅन गेटेड चॅनलवरती एक रिसेप्टर असतात, त्याला म्हटलं तर न्यूरो ट्रान्समिटर रिसेप्टर. आणि याच्यावरती हे कॅल्शियम बाइंड होतात. कॅल्शियम एकदा बाइंड झाले की त्यानंतर हे चॅनल ओपन होतात आणि चॅनल ओपन झाले की या पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉनमध्ये जे काही न्यूरो ट्रान्समिटर आहे तर ते येतात. ते पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉनचं पोटेन्शियल चेंज करतात आणि एकदा का पोटेन्शियल चेंज झालं की त्यानंतर नर्व्ह इम्पल्सेस इथे सुद्धा फायर होतं. म्हणजे जे प्री सिनॉप्टिक न्यूरॉन्स मध्ये असलेलं जे सिग्नल असतो तर तो पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉन मध्ये सुद्धा जातो आणि सेम प्रोसेस परत पुढच्या न्यूरॉन मध्ये होत असते. तर हे एक इम्पॉर्टंट टर्मिनॉलॉजी आहे, हे एकदा समजून घ्या, याचा पाथवे कळायला पाहिजे तुम्हाला. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे बघा, नेक्स्ट आहे टाइप्स ऑफ सिनॅप्स. ओके, नेक्स्ट टर्मिनॉलॉजी आहे टाइप्स ऑफ सिनॅप्स. आता टाइप्स ऑफ सिनॅप्स मध्ये काय आहे, तर जनरली दोन टाइप्स आहेत सिनॅप्सचे. एक इलेक्ट्रिकल सिनॅप्स आहे, दुसरा केमिकल सिनॅप्स आहे. सुरुवातीला बघूया आपण इलेक्ट्रिकल सिनॅप्स. तर इलेक्ट्रिकल सिनॅप्स मध्ये काय आहे बघा, सो इन दिस टाइप ऑफ सिनॅप्स गॅप बिटवीन द नेबरिंग रिजन इज व्हेरी नॅरो. इलेक्ट्रिकल सिनॅप्स मध्ये दोन न्यूरॉन्स मध्ये म्हणजे प्री सिनॉप्टिक न्यूरॉन आणि पोस्ट सिनॉप्टिक न्यूरॉन मध्ये जो गॅप असतो तर तो खूप कमी असतो. खूप कमी असतो. ओके, नॅरो असतो. द सिनॅप्स बिटवीन सच क्लोज न्यूरॉन्स इज मेकॅनिकल. आणि हे दोन्ही क्लोज न्यूरॉन जे असतात तर मेकॅनिकल सिनॅप्स असतात. द इलेक्ट्रिकल कंडक्टिव्ह लिंक इज फॉर्म बिटवीन द प्री अँड पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉन्स. दोन्हीमध्ये इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी असते. ऍट द गॅप जंक्शन द टू सेल आर विदिन ऑलमोस्ट 3.8 नॅनोमीटर डिस्टन्स ऑफ इच अदर. जनरली यांच्यामध्ये गॅप खूपच कमी असतो. किती असतो तर 3.8 नॅनोमीटर डिस्टन्स यांच्यामध्ये असतं. ट्रान्समिशन अक्रॉस द ग्राफ इज फास्टर बट डिपेंड ऑन द कनेक्शन लोकेटेड ऍट द गॅप जंक्शन बिटवीन टू न्यूरॉन्स. आणि दोन न्यूरॉन्स मध्ये ट्रान्समिशन होण्यासाठी त्यामध्ये असलेलं जे गॅप जंक्शन आहे तर त्याच्यावरती डिपेंड असतं. Okay, electrical synapses are found in those place of the body requiring fastest response as in the defense reflexes. So generally जे इलेक्ट्रिकल सिनॅप्स असतात तर त्याच्यामध्ये फास्टेस्ट रिस्पॉन्स असतो, बॉडी रिक्वायरिंग फास्ट रिस्पॉन्स. जे काही अशा गोष्टी असतील तर जिथे फास्ट रिस्पॉन्स करण्याची गरज आहे आपल्या बॉडीला तर त्या ठिकाणी इलेक्ट्रिकल सिनॅप्स दिले जातात. सो डिफेन्स रिफ्लेक्सेस असेल त्याच्यामध्ये. ऑल्सो दे आर बाय डायरेक्शनल. हे जे असतात तर ते बाय डायरेक्शनल असतात. एकाच साईडनी न जाता ते दोन्ही पण साईडनी ट्रान्सफर होऊ शकतात. अलाउइंग ट्रान्समिशन इन आयदर डायरेक्शन और मे बी युनिडायरेक्शनल. सो बाय डायरेक्शनल पण असतात किंवा युनिडायरेक्शनल सुद्धा ते काम करू शकतात इलेक्ट्रिकल सिनॅप्स. त्याच्यानंतर दुसरा जो आहे तर तो आहे केमिकल सिनॅप्स. आता केमिकल सिनॅप्स म्हणजे काय, तर इथे सिग्नलिंग मॉलिक्यूल म्हणून काय वापरलं जातं तर केमिकल वापरले जातं. सो दीज आर स्पेशलाइज जंक्शन थ्रू विच सेल ऑफ द न्यूरल सिस्टीम सेंड केमिकल सिग्नल. ओके, तिकडे काय होते इलेक्ट्रिकल सिग्नल होते, इथे मात्र काय केमिकल सिग्नल आहे टू द अदर न्यूरॉन अँड टू नॉन न्यूरॉनल सेल. सो नॉन न्यूरॉनल सेल सुद्धा इथे काम करतात सच ॲज ग्लँड और मसल्स.
सो सिनॅप्टिक गॅप इज लार्जर. त्यांच्या दोन्ही न्यूरॉन मध्ये पोस्ट आणि प्री सिनॉप्सिस न्यूरॉन मध्ये जो गॅप असतो तर तो लार्ज असतो. किती असतो? सो तो असू शकतो 20 to 40 नॅनोमीटर. ओके, इलेक्ट्रिकल सिनॅप्स पेक्षा इथे गॅप जास्त असतो. A chemical synapse between a motor neuron and a muscle cell is called as a neuromuscular junction. जनरली हे जे केमिकल सिनॅप्स असतात जर मोटार न्यूरॉन मध्ये आणि मसल सेलच्या मध्ये जर असेल तर त्याला म्हटलं तर न्यूरोमस्क्युलर जंक्शन. सो देअर आर थ्री कंपोनंट ऑफ द टिपिकल केमिकल सिनॅप्स. चे तीन कंपोनंट आहे. एक आहे द प्री सिनॉप्टिक टर्मिनल, मोस्टली ॲक्झॉनिक टर्मिनल असतं जे वरती बघितलं आपण. त्याच्यानंतर द सिनॅप्टिक मेम्ब्रेन ऑफ द पोस्ट सिनॅप्टिक सेल, युजली द डेंड्राइट्स ऑफ द नेक्स्ट न्यूरॉन म्हणून काम करतात सेकंड पार्ट. आणि थर्ड जो आहे तर तो असतो द पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉन. सो असे तीन पार्ट जनरली इथे वर्क करत असतात. द इम्पल्सेस ट्रॅव्हल अलॉंग द एक्झॉन टू द प्री सिनॅप्टिक न्यूरॉन टू द एक्झॉन टर्मिनल. इम्पल्सेस कुठून कुठे ट्रान्सफर करतात? तर एक्झॉन पासून तर प्री सिनॅप्टिक न्यूरॉनच्या एक्झॉन टर्मिनल पर्यंत ट्रान्सफर करतात. सो मोस्ट प्री सिनॅप्टिक न्यूरॉन्स और एक्झॉन्स हॅव सेव्हरल सिनॅप्टिक नॉब. खूप सारे सिनॅप्टिक नॉब्स असतात at their end or the terminals. Okay, so these knobs have array of membrane, मेम्ब्रेनस सॅक, खूप सारे मेम्ब्रेनस सॅक असतात, त्यालाच म्हटलं तर सिनॅप्टिक वेसिकल्स. सो हे सिनॅप्टिक वेसिकल काय करतात? दॅट कंटेन न्यूरो ट्रान्समिटर मॉलिक्यूल. याच्यामध्ये काय असतात तर न्यूरो ट्रान्समिटर मॉलिक्युल्स असतात. वेन द इम्पल्सेस रिचेस अ सिनॅप्टिक नॉब, व्होल्टेज सेन्सिटिव्ह कॅल्शियम चॅनल ओपन. एकदा काय इम्पल्स गेला म्हणजे सिग्नलिंग मॉलिक्यूल गेला सिनॅप्टिक नॉब पर्यंत तर त्याच्यानंतर व्होल्टेज सेन्सिटिव्ह कॅल्शियम चॅनल जे असतात तर ते ओपन होतात आणि त्याच्यातून कॅल्शियम जो आहे तर तो डिफ्यूज केला जातो इनवर्ड साईडला म्हणजे आतमध्ये फ्रॉम द एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड. सो एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड मध्ये कॅल्शियम घेतलं मी मगाशी तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर काय होतं? द इन्क्रीज कॅल्शियम कॉन्सन्ट्रेशन इनसाइड. एकदा का कॅल्शियम कॉन्सन्ट्रेशन खाली वाढलं देन इनिशिएट अ सिरीज ऑफ इव्हेंट. त्याच्यानंतर काय होतं? सिरीज ऑफ इव्हेंट केले जातात दॅट फ्यूज द सिनॅप्टिक वेसिकल्स विथ द सेल मेम्ब्रेन ऑफ पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉन. पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉनच्या सेल मेम्ब्रेन मधून सिनॅप्टिक वेसिकल्स मधून हे निघतात. देन विअर दे रिलीज दिअर न्यूरो ट्रान्समिटर्स. त्याच्यानंतर ते न्यूरो ट्रान्समिटर रिलीज करतात बाय दी एक्झोसायटोसिस. एक्झोसायटोसिस म्हणजे सेलच्या बाहेर टाकणं. सो एक्झोसायटोसिस. देन वन द न्यूरो ट्रान्समिटर्स बाइंड टू द रिसेप्टर ऑफ द पोस्ट सिनॅप्टिक सेल, द ऍक्शन आयदर एक्साइटेटरी. सो एकदा काय होतं? एकदा का हे न्यूरो ट्रान्समिटर बाहेर गेले की त्याच्यानंतर ते पोस्ट सिनॅप्टिक सेलला जाऊन बाइंड होतात आणि तिथे एक्साइटेटरी पोझिशन स्टार्ट करतात, टर्निंग पोझिशन प्रोसेस ऑन और इनिबिटरी टर्निंग प्रोसेस ऑफ. एकतर एक्साइटेटरी करतात किंवा इनिबिटरी प्रोसेस स्टार्ट करतात. दिस डिपेंडंट ऑन द नेचर ऑफ द न्यूरो ट्रान्समिटर. कुठल्या प्रकारचे न्यूरो ट्रान्समिटर तिथे यूज आहे? ते एक्साइटेटरी आहे का इनिबिटरी आहे? तर याच्या वर डिपेंड असतं की हे प्रोसेस ऑन करणार आहे की प्रोसेस ऑफ करणार आहे. ओके, वन द इम्पल्सेस हॅज बीन ट्रान्सफर्ड अक्रॉस द सिनॅप्स, द एन्झाइम लाईक कोलिन कोलिन इस्टरेज. हा कोलिन इस्टरेज नावाचा जो एन्झाइम आहे तर तो डिस्ट्रॉय होतो अँड न्यूरो ट्रान्समिटर अँड द सिनॅप्स इज रेडी टू रिसिव्ह न्यू इम्पल्सेस. सो इथे अगोदरचा जो काही सिग्नल आहे तर त्याला डिस्ट्रॉय करण्यासाठी इथे एक एन्झाइम यूज होतो नोन ॲज अ कोलिन इस्टरेज. ओके, आणि न्यू इम्पल्सेस घेण्यासाठी दोन्ही पण न्यूरॉन्सला हा रेडी करत असतो. देन नेक्स्ट आहे ट्रान्समिशन ऑफ नर्व इम्पल्सेस. आता नर्व इम्पल्सेसचं जे ट्रान्समिशन आहे, ओके, तर काय होतं याच्यामध्ये बघा. द न्यूरॉन्स आर सेल्स विथ सम स्पेशल फीचर्स. न्यूरॉन जे आहेत तर अशा सेल्स आहेत की ज्यांच्यामध्ये काही स्पेशल फीचर्स आहेत. द सेल कॅन बी एक्साइटेड. सेल एक्साइटेड होऊ शकतात. द नर्व इम्पल्सेस इज द वेव ऑफ बायो इलेक्ट्रिकल और इलेक्ट्रोकेमिकल डिस्टर्बन्सेस पासेस अलॉंग द न्यूरॉन. आणि न्यूरॉन मध्ये काय होतं की वेव पास होते. एकतर ती बायो इलेक्ट्रिकल प्रोसेसनी होऊ शकते किंवा बायो इलेक्ट्रोकेमिकल डिस्टर्बन्स प्रोसेसनी होऊ शकते. The transmission of the nerve impulses along the long nerve fiber axon tube is a result of electrical charges across the neuronal membrane during conduction of an excitation. सो जे एक्साइटेशन आहे तर ते कंडक्ट करण्यासाठी इथे काय होतं तर इलेक्ट्रिकल चार्जेस जे आहे तर ते न्यूरोनल मेम्ब्रेन वरती चेंज होत असतात, न्यूरोनल मेम्ब्रेन वरती तयार होत असतात आणि त्याच्यामुळे काय होतं
इच न्यूरॉन हॅज चार्ज सेल्युलर मेम्ब्रेन, आणि प्रत्येक न्यूरॉन जो आहे तर तो सेल्युलर मेम्ब्रेनला चार्ज देतो विथ द व्होल्टेज, एक व्होल्टेजचा चार्ज देतो विच इज डिफरंट ऑन द आउटर अँड इनर साइड, आणि दोन्ही पण साईडला, आउटर साइड आणि इनर साइडला, मेम्ब्रेनच्या दोन्ही साईडला डिफरंट हा चार्ज असू शकतो. द प्लाझ्मा मेम्ब्रेन सेपरेट द आउटर अँड इनर सोल्युशन of different chemical component but having approximately the same total number of ions. दोन्ही साईडला त्यांचा नंबर व्हॅरिएबल असेल, मात्र जर टोटल जर केली तर ती मात्र सेम असते. ओके. द एक्सटर्नल टिश्यू फ्लुइड हॅज बोथ सोडियम अँड पोटॅशियम, but there is predominance of sodium and chlorine while potassium predominant within the fiber. काय काय असतं याच्यामध्ये? सोडियम पोटॅशियम असतं. ओके. सोडियम आणि क्लोरीन सुद्धा असतं, बट पोटॅशियम जो आहे तर तो प्रीडॉमिनंट असतो विदिन अ फायबर, फायबरच्या आतमध्ये हा प्रीडॉमिनंट असतो. ओके. सो इंट्रासेल्युलर फ्लुइड, दिस कंडिशन ऑफ द रेस्टिंग नर्व, आणि ही जी कंडिशन आहे की प्रीडॉमिनंट असतो के प्लस आणि एन ए प्लस, आणि क्लोरीन जो आहे तर तो प्रीडॉमिनंट असतो बाहेरच्या साईडला. सो ही जी कंडिशन आहे तर त्याला म्हटलं जातं रेस्टिंग नर्व ऑर पोलराइज स्टेट. ओके. पोलराइज स्टेट मध्ये काय असते, नर्व काय असते, रेस्टिंग असते, ज्याच्यामध्ये कुठलाही सिग्नल नाहीये. इट इज एस्टॅब्लिश बाय मेंटेनिंग द एक्सेस सोडियम ऑन द आउटसाइड. आउटर साइडला काय असतं तर एक सोडियम जो आहे तर तो आउटर साइडला असतो. ऑन द इनसाइड देअर इज अ एक्सेस ऑफ पोटॅशियम along the large negatively charged protein molecule and nucleic acid. आणि इनसाइडला जो आहे तर तो पोटॅशियम मॉलिक्यूल काय करतो, निगेटिव्हली चार्ज करतो. जरी हा पॉझिटिव्ह असला तरी आतमध्ये निगेटिव्ह आयन कॉन्सन्ट्रेशन वाढवतो, आणि प्रोटीन मॉलिक्यूल सोबत किंवा न्यूक्लिक ऍसिड सोबत हा निगेटिव्हली चार्ज तयार करतो आतमध्ये. सम अमाऊंट ऑफ सोडियम पोटॅशियम इज ऑलवेज लीक अक्रॉस द मेम्ब्रेन. काही अमाऊंट मध्ये सोडियम आणि पोटॅशियम लीक होतात मेम्ब्रेन मध्ये. द सोडियम पोटॅशियम पंप इन द मेम्ब्रेन ऍक्टिव्हली रिस्टोर. बघा, ऍक्टिव्हली रिस्टोर केले जाते म्हणजे दॅट मीन्स इट यूज एनर्जी. ओके. एनर्जी यूज करणारी प्रोसेस आहे. सो रिस्टोर द आयन्स टू दिअर अप्रोप्रिएट साइड अगेन्स्ट द कॉन्सन्ट्रेशन अँड इलेक्ट्रोकेमिकल ग्रॅडियंट. अगेन्स्ट द ग्रॅडियंट म्हणजे काय, तर हायर कॉन्सन्ट्रेशन कडून लोअर कॉन्सन्ट्रेशन कडे नाही, तर लोअर कॉन्सन्ट्रेशन कडून हायर कॉन्सन्ट्रेशन कडे पाठवायचं. त्याला म्हणायचं अगेन्स्ट द ग्रॅडियंट, अगेन्स्ट द कॉन्सन्ट्रेशन ग्रॅडियंट. जे इलेक्ट्रोकेमिकल ग्रॅडियंटचं पुढे ट्रान्सफर केलं जातं तर लोअर कॉन्सन्ट्रेशन कडून हायर कॉन्सन्ट्रेशनला ट्रान्सफर केला जातो. सो सोडियम इज बिंग फोर्स आउट अँड पोटॅशियम बिंग फोर्स इनसाइड द मेम्ब्रेन. आणि त्याच्यामुळे काय होतं, सोडियमला जे आहे तर ते मेम्ब्रेनच्या बाहेर टाकलं जातं, आणि सोडियम जो आहे तर त्याला सोडियमला मेम्ब्रेनच्या बाहेर टाकलं जातं, आणि पोटॅशियमला जे आहे तर ते मेम्ब्रेनच्या आतमध्ये घेतलं जातं. ओके. सो दिस प्रोसेस इज कॉल्ड एज अ सोडियम पंप, ऑर या प्रोसेसला काय म्हटलं, कोण कॅरी आउट करतं, तर दिस इज द सोडियम पंप ऑर सोडियम पोटॅशियम एक्सचेंज पंप. सोडियम पंपलाच म्हटलं जातं सोडियम पोटॅशियम एक्सचेंज पंप असं म्हटलं जातं. ओके. सो दिस ऍक्टिव्ह प्रोसेस रिक्वायर्ड एटीपी एनर्जी. मी मगाशी सांगितलं काय, दिस इज द ऍक्टिव्ह प्रोसेस. ऍक्टिव्ह प्रोसेस मीन्स दॅट मीन्स इट रिक्वायर्ड एनर्जी. ओके. सो जर एनर्जी रिक्वायर्ड जर असेल तर ती कशाच्या फॉर्म मध्ये असते, तर एटीपीच्या फॉर्म मध्ये असते. सो एटीपी दॅट मीन्स द ॲडेनोसिन ट्रायफॉस्फेट. आणि एटीपी जी आहे तर ती एनर्जी यूज करतं. ओके. एटीपीच्या फॉर्म मध्ये एनर्जी यूज होते, आणि म्हणूनच त्याला म्हटलं जातं ऍक्टिव्ह प्रोसेस. सो द डिफरन्स in distribution of sodium and potassium on the two side of the membrane so produces potential difference. याच्यामध्ये potential difference create होतं. किती होतं potential difference? So near about -50 to -100 millivolt. Averagely हे जे असतं तर हे असतं -70 millivolt. सो -70 millivolt एवढं पोटेन्शियल डिफरन्स दोन्ही पण साईडला मेम्ब्रेनच्या तयार होतं बिकॉज ऑफ सोडियम पोटॅशियम. सो दिस पोटेन्शियल डिफरन्स This potential difference seen in the resting nerve is due to called as a resting potential. आणि हे जे पोटेन्शियल असतं -70 मिलीव्होल्ट, तर हे काय एकदा तयार झालं की त्याला म्हटलं तर रेस्टिंग पोटेन्शियल. सो अँड इट इज मेनली ड्यू टू द डिफरन्स परमेबिलिटी ऑफ रेस्टिंग मेम्ब्रेन विच इज मच मोर परमेएबल टू सोडियम पोटॅशियम. ओके. सोडियम आणि पोटॅशियम मुळे काय होतं, तर जनरली यांची परमॅबिलिटी जी आहे
मेम्ब्रेनची, तर जास्त परमिएबल होतं. म्हणजे याच्यातून इझिली पास होऊ शकतात असं. ओके, परमिएबल म्हणजे पास होणार. सो दिस रिझल्ट इन स्लाइटली मोर. काय होतं स्लाइटली मोर काय होतं? सो पोटॅशियम डिफ्यूज आउट दॅन सोडियम मुव्हिंग इनसाइड. आणि त्यानंतर काय होतं? पोटॅशियम जो आहे तर तो बाहेर जातो, सोडियम जो आहे तर तो आतमध्ये येतो, कॉझिंग स्लाइट डिफरन्स इन पोलॅरिटी. आणि एकदा का पोलॅरिटी चेंज व्हायला लागली की याच्यामध्ये मग उलटा इफेक्ट होतो. पोटॅशियम जो आहे तर तो बाहेर जायला लागतो, सोडियम जो आहे तर तो आतमध्ये यायला लागतो. ऑल्सो आयन लाईक निगेटिव्हली चार्ज प्रोटीन, याच्यामध्ये काही निगेटिव्हली चार्ज प्रोटीन्स पण काम करतात. अँड न्यूक्लिक ऍसिड इनसाइड द सेल मेक ओव्हरऑल चार्ज निगेटिव्ह ऑन इनसाइड अँड पॉझिटिव्ह चार्ज आउटसाइड. आणि एकदा का बघा सगळा आतमध्ये जो आहे तर तो निगेटिव्ह चार्ज तयार झालेला आहे आणि बाहेरच्या साईडला सगळा पॉझिटिव्ह चार्ज तयार झालेला आहे. आणि यालाच म्हटलं तर रेस्टिंग फेज. ओके, देन the nerve membrane only not only has leakage channel but also has many gated channel for sodium and potassium. काय असतं तर फक्त लिकेज चॅनलच नाही तर त्याच्यामध्ये त्याच्यासोबतच खूप सारे सोडियम पोटॅशियम चॅनल सुद्धा याच्यामध्ये असतात. सो दीज आर ऑल्सो कॉल्ड एज अ व्होल्टेज गेटेड चॅनल्स. आणि हे सोडियम पोटॅशियम चॅनललाच काय म्हटलं जातं? व्होल्टेज गेटेड चॅनल म्हटलं जातं. These channels enable the neuron to change its membrane potential to active potential in response to stimuli. आणि हे जे रेस्टिंग पोटेन्शियल असतं तर एकदा का स्टिम्युलाय आला म्हणजे एकदा का सिग्नल आला की त्याच्यानंतर मात्र यांचं पोटेन्शियल चेंज होतं. ओके, द सोडियम पोटॅशियम गेटेड चॅनल आर सेपरेट, सो ट्रान्सपोर्ट ऑफ बोथ दिस आयन इज सेपरेटली डन. सोडियम पोटॅशियम चॅनलचे जे सोडियम पोटॅशियमला ट्रान्सफर करणारे जे चॅनल असतात तर ते सेपरेट असतात. त्याच्यामुळे एकमेकांवरती कुठेही डिपेंडन्सी नाहीये की एक आला तरच दुसरा जाईल वगैरे, कोणीही सेपरेटली हे मूव्ह करू शकतो. So, however, during resting potential, both these gated are close. दोन्ही पण गेट जेव्हा क्लोज होतात आर क्लोज, द मेम्ब्रेन रेस्टिंग पोटेन्शियल इज मेंटेन. आणि काय होतं एकदा का दोन्ही पण चॅनल क्लोज झाले की मेम्ब्रेन पोटेन्शियल जे आहे तर ते मेंटेन केलं जातं. जनरेशन ऑफ नर्व इम्पल्सेस. ओके, जनरेशन ऑफ नर्व इम्पल्सेस. जेव्हा नर्व इम्पल्सेस कसे जनरेट होतात? ओके, सो सगळ्यात पहिली प्रोसेस होते डिपोलरायझेशन. आता डिपोलरायझेशन म्हणजे काय बघा? सो द ओरिजिन अँड मेंटेनन्स ऑफ रेस्टिंग पोटेन्शियल डिपेंड ऑन द ओरिजिनल परफेक्ट स्टेट. रेस्टिंग पोटेन्शियल एकदा मेंटेन झालंय, सो एनी चेंज और डिस्टर्बन्स टू मेम्ब्रेन विल कॉज सोडियम टू एंटर इनटू द मेम्ब्रेन अँड लोअर द पोटेन्शियल डिफरन्स. काय होतं एकदा का चेंज व्हायला लागला, एकदा का डिस्टर्बन्स आला, सोडियम काय होतो की सेलच्या आतमध्ये एंटर करतो आणि जो काही लोअर पोटेन्शियल डिफरन्स आहे तर त्याला चेंज करायला लागतो आणि त्याच्यापेक्षा कमी होतो, लेसर दॅन दी 70 -70 मिलीवोल्ट्स. सो -70 मिलीवोल्ट पेक्षाही कमी मेम्ब्रेन पोटेन्शियल व्हायला लागतो. सो दिस मेक टू मेम्ब्रेन मोर परमिएबल. आणि त्याच्यामुळे काय होतं तर मेम्ब्रेन जो आहे तर तो मोर परमिएबल बनतो. कशासाठी? तर सोडियमसाठी. सो देअर विल बी रॅपिड इन्फ्लक्सेस ऑफ सोडियम. आणि त्याच्यामुळे फास्टली सोडियम काय तर तो आतमध्ये येतो. सो दिस प्रॉपर्टीज पिक्युलियर टू द नर्व मेम्ब्रेन. आणि ही प्रॉपर्टी जी आहे पिक्युलर प्रॉपर्टी आहे, एक स्पेशल प्रॉपर्टी आहे मेम्ब्रेनची. द व्होल्टेज गेटेड सोडियम पोटॅशियम चॅनल आर स्पेशल इन टू वेज. हे दोन वेनी स्पेशल आहेत. काय स्पेशल आहे? दे कॅन चेंज द पोटेन्शियल डिफरन्स. हे पोटेन्शियल डिफरन्स चेंज करू शकतात ऑफ द मेम्ब्रेन ऍज पर दी स्टिम्युलस रिसिव्ह. जसं जसं सिग्नल येईल तसं तसं हे मेम्ब्रेन पोटेन्शियल चेंज करू शकतात. अँड ऑल्सो गेट ऑपरेट सेपरेटली अँड सेल्फ क्लोजिंग. आणि हे गेट जे आहे तर ते सेपरेटली ओपन होतात आणि सेपरेटली क्लोज होतात. ओके, ड्युरिंग रेस्टिंग पोटेन्शियल बोथ गेट आर क्लोज. रेस्टिंग पोटेन्शियल जेव्हा चालू असतं तर दोन्ही पण गेट काय असतात? क्लोज असतात. सो रेस्टिंग पोटेन्शियल मेंटेन होतं त्याच्यामुळे. ओके, बट हवेवर ड्युरिंग डिपोलरायझेशन द सोडियम गेट ओपन बट नॉट पोटॅशियम. सोडियमचे गेट ओपन झाले डिपोलरायझेशन कंडिशन मध्ये, मात्र पोटॅशियमचे झाले नाही. सो दिस कॉज सोडियम टू रश इन टू द एक्झॉन. त्याच्यामुळे सोडियम एक्झॉन मध्ये वाढतो. ब्रिंग अबाउट द डिपोलरायझेशन. त्याच्यामुळे डिपोलरायझेशन वाढतं अपोजिट टू पोलॅरिटी. सो एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड जे आहे, ओके, एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड दॅट इज द ECF बिकम इलेक्ट्रोनिगेटिव्ह. त्याच्यामुळे जे काही बाहेरची जी स्टेट आहे तर ती निगेटिव्ह बनते. ओके, विथ रिस्पेक्ट टू द इनर मेम्ब्रेन विच बिकम इलेक्ट्रोपॉझिटिव्ह. आणि आतमध्ये जी स्टेज आहे तर ती पॉझिटिव्ह बनते. ओके, पोटॅशियम आतमध्ये आलं त्याच्यामुळे काय झालं तर बाहेरची साईड निगेटिव्ह झाली. बघा इथे दाखवली आहे, इथे बाहेरची साईड निगेटिव्ह झाली आहे, आतमधली साईड मात्र काय झाली? पॉझिटिव्ह झाली. सो
आतमध्ये पोटेन्शियल डिफरन्स किती झाला तर +30 मिलीवोल्ट टू +60 मिलीवोल्ट पर्यंत आला. ओके, +32 + 60 पर्यंत पोटेन्शियल डिफरन्स तयार झाला. सो दिस ट्रिगर डिपोलरायझेशन इन द नेक्स्ट पार्ट while itself start going to repolarization. आणि जसा जसा हा पुढे पुढे जाईल, सिग्नल जसा जसा पुढे पुढे जाईल, तसं तसं हे चॅनल इथे ओपन होत जातील, इथले क्लोज होत जातील, इथले ओपन होत जातील, इथले क्लोज होत जातील. असं असं करून हा डिपोलरायझेशन स्टेट आहे. ही पोलरायझेशन स्टेट जी आहे, तर ही डिपोलरायझेशन स्टेट इकडे इकडे येत जाईल. जसं की ही पुढे आली, इकडे परत रिपोलरायझेशन होईल. डिपोलरायझेशन पुढे गेलं की पाठीमागे रिपोलरायझेशन होत जाईल. बघा, इथे पुढच्या फिगरमध्ये दाखवलेलं आहे की इथे बघा इथे काय कंडिशन दाखवली आहे की जसा जसा हा सिग्नल, बघा इथे इथे सिग्नल आलाय. ओके, इथे सिग्नल आलाय, इथे बाहेरच्या साईडला निगेटिव्ह चार्ज झाला, इथे पॉझिटिव्ह चार्ज झाला. पण जसा का हा सोडियम आतमध्ये गेला, त्याच्यानंतर काय होतं, इथे आता बंद होणारे, इकडचे चालू होणारे चॅनल, इकडचे चालू झालं म्हणजे इकडे सोडियम जो आहे तर तो आतमध्ये येईल. आणि एकदा का सोडियम आतमध्ये आला, एकदा का सोडियम आतमध्ये आला की त्यानंतर काय होतं, सोडियम आतमध्ये आल्यानंतर इकडे इकडे चार्ज चेंज होईल. इकडे मात्र क्लोज झाल्यामुळे इकडे परत रिपोलरायझेशन होईल. म्हणजे बघा इथे इथे एवढी डिपोलरायझेशन स्टेट झाली आहे, इकडे परत रिपोलरायझेशन स्टेट झाली आहे, इकडे पोलराइज स्टेट आहे. सिग्नल असा पुढे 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 पाठवला जाईल आणि सिग्नल जो आहे तर तो ट्रान्सफर केला जाईल या पोलरायझेशन मेम्ब्रेन, या मेम्ब्रेन मधून. आणि यालाच म्हटलं जातं पोलरायझेशन अँड डिपोलरायझेशन अलॉंग दी नर्व. त्यानंतर नेक्स्ट, तर रिपोलरायझेशन काय, आपण पोलरायझेशन डिपोलरायझेशन तर बघितलं. आता डीप रिपोलरायझेशन काय, तर हे एकदा डिटेलमध्ये डिस्कस करू. सो रिपोलरायझेशन चेंज इन द पोलॅरिटी फॉर्म डिपोलराइज बॅक टू ओरिजिनल स्टेट डन दी प्रोसेस ऑफ रिपोलरायझेशन. म्हणजे जे डिपोलरायझेशन झालेलं होतं तर त्याला परत रिपोलराइज स्टेटमध्ये आणायचं, परत पोलराइज स्टेटमध्ये आणायचं. सो परत आणण्याची प्रोसेस म्हणून त्याला म्हटलं तर रिपोलरायझेशन. सो दिस इज आफ्टर अ शॉर्ट इंटरव्हल कॉल्ड एज अ रिफ्रॅक्टरी पिरियड. आणि याच्यासाठी एक शॉर्ट इंटरव्हल लागतो, तर शॉर्ट इंटरव्हलला म्हटलं जातं रिफ्रॅक्टरी पिरियड. The large number of sodium on the inside causes the drop the permeability of the membrane to sodium, and at the same time making more permeable to potassium ion by opening the potassium voltage gated and slowly closing the सोडियम गेट. काय होतं बघा, एकदा का सोडियम आतमध्ये यायला लागला की तो परमेबिलिटी वाढवतो सोडियमसाठी. मग एकदा सगळे सोडियम आतमध्ये येतात, सोडियम एकदा आतमध्ये आले की मोर परमिएबल बनतो, सगळे सोडियम आतमध्ये आले की मोर परमिएबल कोणाला बनतो, पोटॅशियमला बनतो. त्याच्यानंतर पोटॅशियम चॅनल ओपन होतात. पोटॅशियम चॅनल ओपन झाले की ते काय करतात की स्लोली स्लोली सोडियमचे गेट जे आहे तर ते क्लोज करून टाकतात. सो त्याच्यामुळे काय होतं, दिस ऍक्शन इज लोकलाइज ऍक्टिव्हिटी. आणि त्याच्यामुळे काय होतं तर सोडियम जो आहे आयन पास आउट व्हेरी रॅपिडली इन कम्पेअर टू स्लो एंट्री ऑफ सोडियम. सोडियम स्लोली येतो, पोटॅशियम फास्टली येतो आणि त्याच्यामुळे परत पोलराइज स्टेट मेंटेन होते. इन दिस पिरियड सोडियम गेट आर क्लोज. सोडियम गेट काय होतात, क्लोज होतात. पोटॅशियम गेट आर ओपन, पोटॅशियम गेट ओपन होतात. सोडियम पोटॅशियम पंप बिकम ऑपरेशनल. So this process producing a wave of stimulus causing depolarization and repolarization. So depolarization कडून काय होते, रिपोलरायझेशन कडे येते, इज रिपीटेड कंटिन्युअसली अप टू द एंड ऑफ एक्झॉन टर्मिनल. आणि ही प्रोसेस जी आहे तर ती कंटिन्युअस चालू असते कधीपर्यंत की ती वेव्ह कुठपर्यंत येत नाही, टर्मिनल एक्झॉन टर्मिनल पर्यंत येत नाही, तेव्हा तोपर्यंत ही वेव्ह तशी चालू असते. सो इट इज द सेल्फ प्रपोगेटिंग प्रोसेस. आणि ही प्रोसेस कशी आहे, सेल्फ प्रपोगेटिंग प्रोसेस आहे. सो इन मेडुलेटेड नर्व द इन्सुलेटिंग फॅटी मायलिन शीथ प्रिव्हेंट फ्लो ऑफ आयन बिटवीन द एक्झोप्लाझम अँड ई एक्स्ट्रासेल्युलर फ्लुइड. ओके, कुणाला मायलिन शीथ काय करतं, प्रिव्हेंट करतं फ्लोला, कुठले आयन, आयन ट्रान्सफर करण्यासाठी हे प्रिव्हेंट करतं. कुठून कुठे, एक्झोप्लाझम कडून एक्स्ट्रासेल्युलर फ्लुइड कडे. द ट्रान्सपोर्ट पंप अँड गेटेड चॅनल्स कॅन ऑपरेट ओनली इन द रिजन ऑफ नोड ऑफ रानिवर. आणि जिथे रोड ऑफ रानिवर आहे, म्हणजे जिथे मायलिन शीथ नाही आहे, तर त्या ठिकाणी हे चॅनल मात्र काम करत असतात. सो वेअर मायलिन शीथ इज अबसेंट, जिथे मायलिन शीथ काय असतं, अबसेंट असतं. द ऍक्शन पोटेन्शियल कॅन नॉट ट्रॅव्हल ॲज अ वेव्ह ऑफ मेम्ब्रेन डिपोलरायझेशन. जेव्हा डिपोलरायझेशन स्टेटमध्ये असतं तर तेव्हा कुठल्याही प्रकारचा सिग्नलिंग मॉलिक्यूल ट्रान्सफर करण्याची ऍक्शन होत नाही. ओके, वेव्ह ऑफ मेम्ब्रेन डिपोलरायझेशन इट हॅज जम्प फ्रॉम नोड टू नोड.
सो दिस प्रोसेस इज कॉल्ड एज अ साल्टेटरी कंडक्शन. सो जनरली काय होतं, जेव्हा डिपोलरायझेशन मेम्ब्रेन असतं तर तेव्हा ही वेव्ह जी आहे तर ती सरळ ट्रान्सफर न होता ती जम्प करत ट्रान्सफर होते आणि ती जम्प कुठून कुठे करते तर नोड टू नोड करते आणि यालाच म्हणलं जातं साल्टेटरी कंडक्शन. इट इज द रेट इज 120 मीटर पर सेकंड आणि हा रेट जो आहे तर तो फास्ट असतो. 120 मीटर पर सेकंडच्या स्पीडने हे ट्रान्सफर होतात. सो इट इज द फास्टर दॅन द कंटिन्युअस कंडक्शन इन नॉन मेड्युलेटेड फायबर. नियर अबाउट 50 टाइम्स 50 ॲज टू 1 इतकं जास्त फास्ट असतो. 50 टाइम्सनी फास्ट असतो. तर हे लक्षात ठेवा. ओके. साल्टेटरी कंडक्शन किती असतं तर 50 टाइम्सनी फास्ट असतं ॲज कम्पेअर टू नॉर्मल सिग्नलिंग ट्रान्सपोर्ट. त्याच्यानंतर आपल्याला इथे एक चार्ट दिलेला आहे बघा. या चार्टमध्ये काय सांगितलं की स्टेप दिलेले आहेत की सिग्नल ऍक्च्युअली नर्व्ह इम्पल्सेस कसं फायर होतं, कसं ट्रान्सफर होतं. तर हा चार्ट दिलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा काय तर ऍप्लिकेशन ऑफ स्टिम्युलस ऑन रेस्टिंग नर्व. रेस्टिंग नर्व जे आहे तर त्यांच्यामध्ये स्टिम्युलस येतो. ओके. देन परमेबिलिटी ऑफ मेम्ब्रेन चेंज अँड इट बिकम मोर परमेबल टू सोडियम. सोडियम साठी परमेबिलिटी चेंज होते मेम्ब्रेनची, सोडियम साठी परमेबिलिटी वाढते. देन सोडियम आयन डिफ्यूज इनटू द न्यूरॉन फ्रॉम द एक्स्ट्रासेल्युलर फ्लुइड. एक्स्ट्रासेल्युलर फ्लुइड मधून सोडियम आयन डिफ्यूज होतात न्यूरॉनच्या आतमध्ये. त्यानंतर काय होतं सोडियम देन नंबर ऑफ पॉझिटिव्ह आयन इनसाइड एक्झॉन इन्क्रीजेस. एक्झॉन मध्ये पॉझिटिव्ह आयन्स जे तर ते इन्क्रीज होतात. देन मेम्ब्रेन पोटेन्शियल चेंज. मेम्ब्रेन पोटेन्शियल चेंज होतं -70 पासून तर +30 मिलीवोल्ट पर्यंत. -70 टू +30 मिलीवोल्ट. अँड दिस चेंज इन द मेम्ब्रेन पोटेन्शियल इज कॉल्ड एज अ ऍक्शन पोटेन्शियल. आणि हे जे मेम्ब्रेन चेंज होतं तर त्यालाच म्हटलं जातं ऍक्शन पोटेन्शियल. ओके. देन सिन्स द पोलॅरिटी हॅज बीन रिवाइज. ओके. रिव्हर्स फ्रॉम निगेटिव्ह टू आउटसाइड अँड द पॉझिटिव्ह इनसाइड. त्याच्यानंतर काय होतं परमेबिलिटी चेंज होते, पोलॅरिटी चेंज होते. निगेटिव्ह जे आउटसाइडला जे होतं तर ते निगेटिव्ह आउटसाइडला जातं, पॉझिटिव्ह इनसाइडला येतं आणि त्यालाच म्हटलं जातं डिपोलरायझेशन. डिपोलरायझेशन स्टेट म्हटलं जातं ऍज कम्पेअर टू एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड. देन रिपोलरायझेशन होतं. एकदा डिपोलरायझेशन झालं की त्याच्यानंतर परत रिपोलरायझेशन होतं. पीक ऑफ द ऍक्शन पोटेन्शियल +30 मिलीवोल्ट झालं की त्याच्यानंतर सोडियम चॅनल जे आहे तर ते क्लोज व्हायला लागतात. पोटॅशियम चॅनल ओपन व्हायला लागतात. द मेम्ब्रेन बिकम मोर परमेबल टू पोटॅशियम. पोटॅशियमसाठी मोर परमेबल झालं की पोटॅशियम जो आहे तर तो बाहेरच्या साईडला टाकला जातो. सो पोटॅशियम आयन डिफ्यूज आउटसाइड दी एक्झॉन. आणि एकदा का आउटसाइडला गेला की त्यानंतर काय होतं द इनसाइड द मेम्ब्रेन बिकम लेस अँड लेस पॉझिटिव्ह. आणि एकदा का हा लेस पॉझिटिव्ह बनला त्याच्यानंतर हा निगेटिव्ह बनतो, परत निगेटिव्ह बनतो आणि एकदा का निगेटिव्ह बनला एक्झोप्लाझम इनसाइड बिकम निगेटिव्हली चार्ज अँड एक्स्ट्रासेल्युलर फ्लुइड बिकम पॉझिटिव्हली चार्ज रिस्पेक्टिव्हली आणि त्यालाच म्हटलं तर रिपोलरायझेशन. ओके. सो ही पूर्ण प्रोसेस जी आहे तर ही पूर्ण प्रोसेस इथे फॉलो होते आणि जो सिग्नल आहे तर तो एका टर्मिनल कडून दुसऱ्या टर्मिनलकडे इझिली ट्रान्सफर केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनला आपण इथेच थांबूया. या सेशनमध्ये आपण कम्प्लीट जो सिग्नल ट्रान्सफर कसा होतो तर ते आपण डिटेलमध्ये बघितलं. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये डिस्कस करणारे ह्यूमन नर्वस सिस्टीम. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सोबत या व्हिडिओला शेअर करा. भेटूया नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत बाय बाय. हॅपी लर्निंग. टेक केअर.